वेलकम टू स्कायगर पिट शॉप. त्या गॅरेजवर आलेली एरॉक्स ही गाडी बंद झालेली यांची चालू होत नव्हती. त्याला जागेवरून फिरून ही आपल्याकडे आली आहे. गाडी स्टार्ट नव्हती होत. तर वायरिंग पण आपण चेक करून घेतलं पण गाडी चालू होत नव्हती. त्या गाडीचा बोललो आपण इंजिन खोलून बघूया. तर इंजिन खोलून बघितल्या गाडीचा झाला आहे पिस्टन सीज. आणि हा पिस्टन सीज व्हायचं कारण आहे गाडीमध्ये कूलंट जरा पण नाही. तर हा एवढ्या गाडीचं इंजिन ओपन केलं आहे, कूलंट फक्त थोडंसंच पडलं आहे. तर एक कूलंट गॅलरी आहे. कूलंट गॅलरीमध्ये पण इकडे पूर्ण सुक्क आहे, रस्टिंग झाली आतमध्ये. कारण की विदाऊट कूलंट असल्यामुळे ही गाडीचा इंजिन झाला आहे सीज बघा. आणि ह्याला पिस्टन न मारला जाणार, ह्याला डायरेक्ट हा ब्लॉक किट नवीन येणार. तर तुम्हाला असं काही काम करायचं असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता स्कायगर पिट शॉप. थँक्यू.